वर्षभरात काय काय घडलं, कुठल्या घटनांनी वर्ष गाजलं, कोकण 7 लाईव्ह वर पहा मागोवा 2024 चा। 2024 वर्ष संपण्यासाठी काही दिवस बाकी राहिले, त्यानंतर 2025 या नव्या वर्षात पदार्पण केलं जाणार आहे। 2024 हे वर्ष सावंतवाडीकरांना सुख दुःख असा संमिश्र अनुभव देऊन गेला, तर अशा काही घटना होत्या ज्या अचंबित करून गेल्या। कोकण 7 लाईव्हच्या या खास एपिसोड मधून घेऊयात मागोवा 2024 चा। आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटीला त्यांनी भेट दिली। अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी मानांकित डॉक्टर माशेलकरांसारख्या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संवाद साधण्याची संधी मिळाली। यावेळी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांचं देखील कौतुक केलं। याच वर्षी शिरशिंगे माझगाव फुकेरी धरण प्रकल्पाचे प्रश्न मार्गी लागल्यानं या भागातील नागरिकांना दिलासा मिळालाय। केंद्र सरकारनं पश्चिम घाटातील इको सेन्सिटिव्ह झोन संदर्भात अधिसूचना जारी केली, त्यात सिंधुदुर्गातील 192 गावांचा समावेश आहे। तर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग वन विभागानं आंबोली ते मांगेली पर्यंतच्या पट्ट्यातील 25 गावांचा इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये समाविष्ट करण्यासाठी राज्य शासनाला प्रस्ताव पाठवलाय। त्यामुळे सिंधुदुर्गातील इको सेन्सिटिव्ह झोन मधील गावांची संख्या 200च्या वर जाणार आहे। आंबोली येथील हिरण्यकेशी परिसरात अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या 27 बंगल्यांवर प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली। 7 तासात ही अतिक्रमणं हटवण्यात आली होती। त्या अगोदर गेल्या 20 दिवसांपासून ग्रामस्थांचं या अतिक्रमणांविरोधात आंदोलन सुरू होतं। ही अतिक्रमणं हटवण्याची मागणी त्यांनी केली होती। अखेर 6 जेसीबींच्या सहाय्यानं ही बांधकामं पाडण्यास सुरुवात झाली। त्यानंतर ग्रामस्थांनी जल्लोष केला। या घटनेची चांगलीच चर्चा रंगली होती। जर्मनी देशाला कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी सावंतवाडीत जर्मन भाषा प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाला। त्यानंतर अनेक युवकांनी याचा लाभ घेतला। माझी वसुंधरा अंतर्गत सावंतवाडी नगर परिषदेनं कोकण विभागात द्वितीय क्रमांक पटकावला। यामुळे 50 लाखांचं बक्षीस सावंतवाडी नगर परिषदेनं पटकावलं। सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील नवोदय विद्यालयात शिकणाऱ्या तब्बल 30 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली। जेवणात वापरलेल्या भाजीतून ही विषबाधा झाल्याची माहिती नंतर समोर आली। या घटनेनंतर संतप्त झालेल्या पालकांनी शाळा प्रशासनावर नाराजी व्यक्त केली। सोनुर्ली रोणापाल सीमेवरील घनदाट जंगलात 50 वर्ष अमेरिकन व्हिसा असलेली महिला झाडाला साखळीनं बांधलेली आढळून आली। नवऱ्यानंच मला बांधून ठेवलं असा दावा या महिलेनं केला। ही महिला मानसिक आजारानं त्रस्त असल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितलं। नंतर काही दिवसांनी या महिलेनं व्हिसाची मुदत संपल्यानं आणि हातात पैसे नसल्यानं आपणच हा बनाव रचल्याचं तिनं कबूल केलं। शिवाय तिचं लग्न झालंच नसल्याचं समोर आलं। मात्र या घटनेचे पडसाद आंतरराष्ट्रीय पातळीवर उमटले। सावंतवाडी डॉक्टर नवांगुळ यांच्या संकल्पनेतून आई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं थाटात उद्घाटन झालं। हे टेस्ट ट्यूब बेबी सेंटर कोकणातील पहिलंच सेंटर ठरलं। महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्ष रखडलेला कबुलातदार गावकार प्रश्न सुटला। आंबोली चौकुळ गेळेवासियांना जमिनीचं वाटप करण्यात आलं। यावरून राजकारण तापलेलंही पाहायला मिळालं। सावंतवाडी रोड टर्मिनसवर रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा, टर्मिनसला प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव, तसेच रेल्वे गाड्यांमध्ये पाणी भरण्याची सुविधा अशा विविध मागण्यांसाठी सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेनं 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्टला तीव्र आंदोलन केलं। सावंतवाडी शहरातील संत गाडगेबाबा मंडईच्या अद्यावत इमारतीचा बांधकामास प्रारंभ झाला। अग्निशमन दलाच्या सुसज्ज इमारतीच्या बांधकामासही याच वेळी सुरुवात झाली। सावंतवाडी रेल्वे स्थानकाचं रूपडं देखील पालटलं। सुंदर असं सुशोभीकरण करण्यात आलं। सावंतवाडी रेल्वे स्थानकाला एअरपोर्टचा लुक आला। सावंतवाडीचं हृदय मोती तलावाला सेल्फी पॉइंटद्वारे सुशोभीकरण करण्यात आलं। ज्या लाकडी खेळण्यांसाठी सावंतवाडी प्रसिद्ध आहे त्या लाकडी खेळण्यांना इथं मान मिळाला।
वन विभागाच्या माध्यमातून नरेंद्र सफारीतून जंगल सफारीची नवी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली। यामुळे इथं येणाऱ्या पर्यटकांची संख्या कमालीची वाढली। तर याच वर्षात सावंतवाडी मतदारसंघातील राजकारण कमालीचं बदललं। लोकसभा विधानसभा निवडणुकीमुळे वातावरण चांगलं तापलं। लोकसभेच्या निवडणुकीपासून कमालीचे ट्विस्ट पाहायला मिळाले। तब्बल 10 वर्षांनी आमदार दीपक केसरकरांनी खासदार नारायण राणेंचा अन राणेंनी केसरकरांचा प्रचार केला। लोकसभा निवडणुकीत नारायण राणेंच्या प्रचारासाठी केसरकरांनी जंग पछाडली होती। नारायण राणेंनी निवडणूक झाल्यानंतर मॅन ऑफ द मॅच केसरकर असल्याचं म्हणत त्यांचं कौतुक केलं। विधानसभा निवडणुकीत पुन्हा सारीच समीकरणं इथं बदलून गेली। माजी आमदार राजन तेली यांनी भाजपला रामराम करत ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला। तर माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना प्रवेश झाला। तिकीट न मिळाल्यानं राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब नाराज झाल्या। त्यांनी बंड करत अपक्ष उमेदवारी भरली। यावेळी उमेदवारी अर्ज भरताना त्या कमालीच्या भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या। दुसरीकडे भाजपमधून विशाल परब यांनी बंड केलं। उमेदवारी अर्ज मागे न घेतल्यानं आणि पक्षविरोधी काम केल्यानं भाजपातून त्यांचं निलंबन करण्यात आलं। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात यामुळे चौरंगी लढत झाली। त्याचवेळी व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डमुळे या मतदारसंघातील वातावरण ढवळून गेलं होतं। आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील झडल्या होत्या। राजन तेलींच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आले होते। त्यांच्या समोर राजन तेली यांनी आपल्या जीवाला, कुटुंबाला धोका असल्याचा आरोप केला होता। तर दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली। केसरकर चक्रव्यूह भेदतील आणि सावंतवाडीचं कप उचलतील असं त्यांनी वक्तव्य केलं होतं। स्वतः खासदार नारायण राणेंच्या देखील सभा केसरकरांच्या प्रचारासाठी झाल्या। मात्र दीपक केसरकर यांनी हे चक्रव्यूह भेदत सलग चौथ्यांदा आमदार होत स्वतःचा विक्रम मोडला। त्यांच्या विजयाचा जोरदार जल्लोष यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला। अशा प्रकारे अनेक घटनांनी सावंतवाडी 2024 मध्ये चर्चेत राहिली। सावंतवाडीतील अनेक घटनांचे पडसाद राज्यभर उमटले। तुम्हाला या घटनांबाबत काय वाटतं नक्की सांगा।